आई, ही ज्योती. ते आई, आज दीप अमावस्या आहे ना, तर त्याची पूजा या दीपने करावी अशी ज्योतीची इच्छा आहे. म्हणजे मला पण वाटतं. तर या दीप ज्योतीची इच्छा तुला मान्य आहे का आई? हो म्हणते. स्वराज, हे सगळं मी आईंसाठी केलं. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? हो प्रीती, तुम्ही समजताय तसं काहीच नाहीये. मला नाही वाईट वाटलेलं आणि मी सुभद्रा काकूंची परिस्थिती समजूच शकतो. सुभद्रा काकूंचं मन जपण्यासाठी, त्यांच्यासाठी हे सगळं करत आहे. रिअली प्राऊड ऑफ यू. थँक्यू. मी आवडते. एक मिनिट प्रीती, ते दिवे नका विझवू तुम्ही पुढं. आणि ते दिवे विझेपर्यंत इथलं काहीही आवरू नका. हे सगळं असंच राहू दे. त्यांच्या आत्म्याला खरंच शांती मिळते. तुम्ही किती समजून घेताय हो मला. थँक्यू. स्वराज, प्रीती, खाली या. जाऊया, आत्या बोलवते. आत्या, खूप छान सजवलंयस ग सगळं. आईला खूप छान वाटत असेल. आत्या, काही आणायचंय का? खरं तर आत्ता बहिणीला इथे दीप असता तर खूप छान वाटलं असतं. आपल्या आईच्या शांतीसाठी त्याने पण दिवा लावायला हवा होता. माझं तर साधं बोलणंही झालं नाहीये त्याच्याशी. कुठे असेल दीप? हे मीटर, थँक्यू. कशासाठी? आज तुम्हाला जी अट घातली त्यासाठी, त्यामागे तू हा जो काही विचार केला त्यासाठी. तू जर का अट घातली नसतीस तर मी हे सगळं खूप मिस केलं असतं. झाली का तयारी?
आई, हे सगळं ज्योतीमुळे घडतंय. तिच्या सांगण्यावरून आज मी हे सगळं करू शकलो. जसा तुझा आशीर्वाद माझ्यावर आहे ना आई, तसाच आशीर्वाद तिच्यावरही राहू दे प्लीज. काकू, मी नक्की प्रयत्न करेन की दीप दारू सोडेल. मला माहिती तो चांगला आहे, पण बाकीचे त्याला वेगळ्या नजरेने बघतात. पण मी त्यांची नजर नक्की बदलेन. पण यासाठी मला तुमची मदत लागेल. कराल ना मला मदत? सांजेला तो अंधार सारून उजेड घराला देतील दीप ज्योती. वहिनी, आज दीप इथे नाहीये याचं खूप वाईट वाटतंय मला. असं काहीतरी कर की ज्याने आपलं सगळं कुटुंब एकत्र येईल. तू गेल्यापासून कुटुंब तुटलंय ग. ते परत जोडणारी, सगळ्यांना जपणारी आणि दीपच्या मागे ठामपणे उभी राहणारी तुझ्यासारखी सून पुन्हा या घरात येऊ दे. मला नाही माहिती मी तुझे हे उपकार आयुष्यभर कधी फेडू शकेन की नाही. आई गेल्यानंतर आहे ना मला कोणीच तसं समजून घेतलं नाही. सुलू सोडल्याचा तीच असायची माझ्या बाजूने. सतत माझी बाजू घ्यायची. पण बाबां पुढे तिचं काही चालायचंच नाही. तू बाबां पुढे माझ्या बाजूने उभी राहिलीस. माझं सत्य सिद्ध करून दाखवलंस.